अंतिम षटक सहावं षटक प्रगती पथावरती आहे आणि एक गोलंदाजाचा भार सांभाळलेला आहे तो सैफन याने. निश्चितच सैफन पुढचा चेंडू घेऊन सज्ज होतोय. त्याचा सामना करण्यासाठी सज्ज ते खेळपट्टीच्या मुख्य डोकाला अल्ताफ. अल्ताफसाठी पुन्हा एकदा सैफन. शॉटचा चेंडू होता, पुल केलेला आहे चेंडू. पाहूया काय होतंय. चेंडू खाली शॉट फाईन लेगला क्षेत्ररक्षक जातोय. या ठिकाणी झेल सुटतोय. निश्चित एक धाव मिळेल. दुसरी धाव घेण्यासाठी सुद्धा प्रयत्न केला जातोय. दोन धावा या ठिकाणी निश्चित झालेल्या आहेत. दोन धावांनी धावसंख्येमध्ये बदल होतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 68 धावा. चार गडी बाद 68 धावा. या वेळेला आपण पाहिला असेल, पुन्हा एकदा आपण पाहतो तर फटका मारून तू या ठिकाणी बाद होतोय. खूप चांगला झेल आपल्याला पाहायला मिळाला. आसिफ आसिफ खानापुरे हार्ड हिटर, एक चांगला फलंदाज आहे आसिफ खानापुरे. निश्चित एक आपल्या संघासाठी काहीतरी करेल. उचा चंडूगण सोहेल. सैफन टू आसिफ. आणि यावेळेला मात्र आपण पाहतो तर एक धाव निश्चित. अबे 69 धावा झालेल्या, 3 चेंडू शिल्लक आहेत. खेळपट्टीच्या मुख्य डोकाला डावखुरा फलंदाज मॅन फ्रॉम मोहोळ साकीब. मोठा फटका मारायचा दरम्यान प्रयत्न. या ठिकाणी चेंडू हुकलेला आहे. चेंडू गेला तो थेट यष्टी रक्षकाकडे. कोणती धाव नाहीये, निर्धाव चेंडू आहे. 69 धावांवरती धावसंख्या स्थिर आहे. पुढचा चेंडू घेऊन या ठिकाणी अब छोर बदल कर गेंदबाजी करते हुए सैफन. ओ इस बीच अच्छी गेंद, एक अच्छा कमबैक करता हुआ यहां पर गेंदबाज. कड़ा प्रहार यहां पर है. बिल्कुल यहां पर थोड़ी हल्की सी मिसफील्डिंग होती हुई फील्डर के द्वारा. बाबा इसी 4 रनों से बढ़ता हुआ स्कोर, कुल स्कोर जा पहुंचा है 37 रन. बिना कोई नुकसान के एक सफल शुरुआत कही जा सकती है यहां पर हवा राइडर्स के लिए. और एक अच्छा ओवर साबित होता है यहां पर हवा राइडर्स के लिए. सैफन अपनी ओर की अगली गेंद लेकर. इस बीच वाहिद एक अच्छे फील्डर के रूप में जिन्हें जाना पहचाना जाता है, कैच लेने में कामयाब. ये लगने वाला पहला झटका हवा राइडर्स के लिए, एक बड़ा झटका कहा जा सकता है. इसाक अपने व्यक्तिगत